चलो आज कौन सी हेयर कट करनी है आपको? बटरफ्लाई. बटरफ्लाय हेयर कट करनी आहे. आणि तुझं नाव सांग सगळ्यात फर्स्ट. समृद्धी. समृद्धी. आणि कुठे राहते? वाघोलीला. वाघोलीला. बरं, हेअर वॉश करून हेअर कट करायचं ना? हा हा. चल मग तू एक्साइटेड आहे का? हा. कोण? मग कटे शॉर्ट झाले का जास्त हा? छान वाटते. काय म्हणायचं, किती रेटिंग द्यायचं केसांना? 5 स्टार द्यायचं? बहुत सारा स्टार. अच्छा, बघ कसं दिसतंय, तुला आवडलं ना? कसं वाटतंय? कशी हालते तुझे केस? आणि तुझं कलर का असं आहे का केसांचं? मस्त एकदम. शॅम्पू लावते. तू फॉरेनर सारखीच दिसते ना? हा. कशी दिसते एकदम. गरज नाहीये. जरूरत नाही.